कादंबरीला एरवी कथानायक असं असतं, त्याच्याऐवजी एक 5 जणांचा कॉफी शॉपमध्ये भेटणारा ग्रुप आहे. या ग्रुपचं नाव आहे गमतीशीर, JFK, जस्ट फॉर केक्स. JFK, जस्ट फॉर केक्स. ही कॉफी शॉपमध्ये गप्पा मारायला भेटणारी मंडळी, परंतु यांचा मेन छंद असा की ऐतिहासिक रहस्यांचा मागोवा घ्यायचा. पुण्यातल्या एका कॉफी शॉपमध्ये जमणारा ग्रुप, त्याच्यातला सगळ्यात मोठा माणूस सुमारे 43 वर्षाचा आहे, मकरंद आपटे. आणि सगळ्यात तरुण त्यांच्यातला मेंबर आहे, त्याचं नाव शब्बीर बरोडावाला, तो 24 वर्षाचा आहे. यांचे जे काही प्रोजेक्ट्स आहेत, कादंबरीच्या सुरुवातीच्या सुमारे पहिल्या 10-12 चॅप्टर्समध्ये एक विजयदुर्ग किल्ल्याच्या पश्चिमेला असलेली पाण्यात दडवलेली संरक्षक भिंत ही ते शोधून काढतात. त्यांचा दुसरा प्रोजेक्ट आहे मुंबईच्या फोर्ट भागामध्ये 1814 सालाच्या आसपास तयार केलेली ईस्ट इंडिया कंपनीने भुयारी मार्ग आणि त्यांचं नेटवर्क, याचा ते शोध लावायचा प्रयत्न करतात. हे पहिल्या 10-11 चॅप्टरमध्ये आपण JFK या 5 जणांच्या बरोबर प्रवासाला सुरुवात करतो. त्यांना 12व्या चॅप्टरमध्ये अचानक त्र्यंबकेश्वर जवळच्या एका किल्ल्यावर, नाशिकजवळ त्र्यंबकेश्वर जे आहे त्याच्या जवळच्या एका किल्ल्यावर 2 ताम्रपट सापडतात आणि तिथून एका मोठ्या द्वारकेच्या गतवैभवाचा शोध सुरू होतो. आणि या 2 ताम्रपटावरती काही 9 श्लोक असतात आणि त्या श्लोकांचा अर्थ लावणे, संदर्भ लावणे, असा हा शोध प्रवास आहे. ते एका अर्थाने ट्रेझर हंट असल्यासारखा या कादंबरीचा पट आहे. याच्यात 2 राजकीय व्यक्तिमत्व, अर्थात नावं बदललेली आहेत, ती येतात. एक आहे नरेंद्र मोदी, त्याचं नाव वेगळं आहे, वासुदेव घांची वाघा असं नाव आहे. आणि दुसरे RSSचे सरसंघचालक, तेही नाव बदलून कादंबरीत एक पात्र म्हणून येतं. याचा शोध सुरू होतो म्हणजे 4-1 हजार वर्षांपूर्वी श्रीकृष्णाच्या शेवटच्या दिवसांमध्ये या कादंबरीची सुरुवात आहे. आणि एकीकडे युगंधर कृष्ण हा आपल्याला वेगवेगळ्या स्वरूपामध्ये माहिती आहे, पण आयुष्याच्या शेवटी तो एका महान सांस्कृतिक संचिताचा विश्वस्त असून देखील त्याची शोकांतिका आहे की त्याच्याकडे वारसदार नाही. आणि आजच्या जमान्यात आपले माननीय पंतप्रधान हे एकीकडे म्हणतात मी सगळं करणार आहे, मी वारसदार आहे, परंतु त्यांच्याबरोबर विश्वस्त आहे का नाही याबद्दल एक साशंकता आहे. तर यामध्ये जो काही एक ताण निर्माण होतो त्याच्यामध्ये तोडलेली ही कादंबरी आहे. एक प्रकारची ट्रेझर हंट आहे, दुसरीकडे तरुण मंडळी या ऐतिहासिक सांस्कृतिक संचिताचा शोध घेत जातात याबद्दलची गोष्ट आहे. तर असा हा थोडक्यात घटनाक्रम. या पलीकडे रहस्य उलगडून दाखवण्यात मजा नाही आहे. तर तुमचे काही प्रश्न असतील तर त्यांना उत्तर द्यायला मजा येईल.